शेतकरी मित्रांनो, विविध शेतीविषयक माहिती आणि कृषी क्षेत्रातील घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका। अस्सलाम वालेकुम शेतकरी मित्रांनो, मी मोहम्मद अरकान आपले सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर। मित्रांनो, राज्यातील 14 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी असून गेल्या वर्षी सत्ताच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे बाधित शेतकऱ्यांना 1400 कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय दिनांक 13 जून 2023 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला होता। मित्रांनो, अखेर आज दिनांक 20 जून 2023 रोजी सन 2022 पावसाळी हंगामात अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून 1500 कोटी रुपये मदत देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे। मित्रांनो, सत्ताच्या पावसी राज्य शासनामार्फत नवीन आपत्ती घोषित करून मदत देण्याबाबत मंत्रिमंडळाच्या 5 एप्रिल रोजी झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आला होता। त्याप्रमाणे शेतीपिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या सुधारित दराने व निकषानुसार मदत देण्याचा निर्णय घेतला आहे। मित्रांनो, केंद्र शासनाने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे दर सुधारित केले आहेत। त्यानुसार जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर 8500 रुपये, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी 17000 रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी 22500 रुपये प्रति हेक्टर अशी 2 हेक्टरच्या मर्यादित ही मदत देण्यात येईल। मित्रांनो, सन 2022 पावसाळी हंगामातील अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता विशेष बाब म्हणून सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रलंबित निधी मागणीच्या प्रस्तावामधील बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचा सुधारित दराने व निकषानुसार एकूण रुपये 1500 कोटी इतकी निधी सोबतच्या प्रपत्रात दर्शविल्यानुसार जिल्ह्यानिहाय वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे। मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह। वस्सलाम।